जगाच्या पाठीवर गुन्हे अनेक झाले असतील, पण स्वतःच्या मृत्यूचा सोहळा स्वतःच उभा राहून पाहणारा सैतान तुम्ही कधी पाहिलाय? ही गोष्ट अशा एका माणसाची आहे ज्याने 50 कोटींच्या विम्यासाठी केवळ कायद्यालाच नाही तर साक्षात निसर्गाला आणि रक्ताच्या नात्यालाही फसवण्याचे धाडस केले. पण हा डाव मांडताना त्याने एका अशा निष्पाप जीवाचा बळी दिला ज्याची किंकाळी आजही अहमदनगरच्या त्या रात्रीच्या हवेत घुमते. प्रभाकर वाघचौरेच्या या प्लॅनिंगची सुरुवात अहमदनगरच्या रस्त्यांवर नाही तर अमेरिकेच्या आलिशान इमारतींमध्ये झाली होती. त्यांनी कित्येक महिने इन्शुरन्स फ्रॉड कसा करायचा आणि कायद्याच्या पळवाटा कशा शोधायच्या याचा सखोल अभ्यास केला होता. त्याला माहीत होतं की अमेरिकन विमा कंपन्या सहजासहजी 50 कोटी देणार नाहीत. म्हणूनच त्याने केवळ स्वतःचा मृत्यू दाखवला नाही तर त्या मृत्यूला नैसर्गिक अपघाताचा चेहरा दिला. त्याने नवलू वाघमारेची निवड करताना त्याची शरीरयष्टी स्वतःशी जुळवून पाहिली होती. नवलूच्या जाण्याने कोणालाही फरक पडणार नाही ही खात्री झाल्यावरच प्रभाकरने आपला फास आवळला. ऑगस्ट 2021 ची ती एक पावसाळी रात्र. अहमदनगरचा राजूर कोल्हार रस्ता. रात्रीचे 2 वाजले होते. चहूकडे किर्र शांतता आणि पावसाची रिपरिप सुरू होती. अचानक त्या शांततेचा चक्काचूर करत एक भीषण स्फोट झाला. एका पांढऱ्या आलिशान कारने रस्ता सोडून थेट एका वडाच्या झाडाला धडक दिली होती. क्षणार्धात आगीच्या ज्वाळांनी आभाळ व्यापलं. आगीचा तो लोड इतका भयानक होता की त्या लोखंडी गाडीचं रूपांतर एका धगधगत्या चितेत झालं होतं. सकाळी जेव्हा पोलीस तिथे पोहोचले तेव्हा गाडीच्या ड्रायव्हर सीटवर जे उरलं होतं ते पाहून अनुभवी पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. तो आता एक माणूस उरला नव्हता तर कोळसा झालेला एक मानवी सांगाडा होता. गाडीच्या डॅशबोर्डवर आणि मृतदेहाच्या खिशात काही जळालेली कागदपत्रे सापडली. एका अर्ध्या जळालेल्या कागदावर नाव स्पष्ट दिसत होतं. प्रभाकर भीमराव वाघचौरे. वय 54 वर्षे. अमेरिकेत 20 वर्ष ऐशोआरामात राहून आलेला एक सुशिक्षित माणूस. बातमी वाऱ्यासारखी पसरली. नातेवाईक धावत आले. पुतण्याने हंबरडा फोडला. हे माझेच काका आहेत असं सांगून मृतदेहाची ओळख पटवली गेली. जगात अधिकृतपणे नोंद झाली. प्रभाकर वाघचौरे आता या जगात नाहीत. अंत्यविधी झाले. अस्थी विसर्जित झाल्या. पण हे तर केवळ एका महाभयंकर नाटकाची सुरुवात होती. प्रभाकर यांच्या निधनानंतर अवघ्या 10 दिवसात अमेरिकेतील एका विमा कंपनीच्या ऑफिसमध्ये एक फाईल पोहोचली. तब्बल $5 मिलियन क्लेम. भारतीय चलनात 50 कोटी रुपये. एवढी मोठी रक्कम पाहून अमेरिकन विमा कंपन्यांच्या डोक्यात संशयाची पाल चुकचुकली. ज्या माणसाने अमेरिकेतून भारतात जाताना एवढा मोठा विमा उतरवला तो भारतात गेल्यावर अवघ्या काही दिवसात अपघातात कसा मरू शकतो? गुन्ह्याचा तपास सुरू झाला तेव्हा पहिली शंका आली ती विम्याच्या रकमेवरून. 50 कोटींची मोठी रक्कम देण्यापूर्वी अमेरिकन कंपन्यांनी आपला एक गुप्तहेर अहमदनगरला पाठवला. त्या गुप्तहेराने जेव्हा स्थानिक लोकांशी संवाद साधला तेव्हा त्याला एक विचित्र गोष्ट कळाली. प्रभाकरच्या निधनानंतर त्याचे नातेवाईक दुःखात असण्यापेक्षा विम्याच्या कागदपत्रांची जमवाजमव करण्यात जास्त व्यस्त होते. पोलिसांनी जेव्हा जळालेल्या गाडीचा तांत्रिक तपास केला तेव्हा त्यांना गाडीत रॉकेलचे अतिरिक्त डबे सापडले. अपघात झाल्यावर गाडी पेटू शकते पण ती संपूर्ण कोळसा होण्यासाठी बाहेरून इंधन टाकलं गेलं होतं हे आता स्पष्ट झालं होतं. अमेरिकन तपास पथकाने अहमदनगर पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी फाईल्स पुन्हा उघडल्या. इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आणि पहिल्याच टप्प्यात काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. ज्या झाडाला गाडी धडकली होती त्या झाडावर धडकेच्या खुणा नगण्य होत्या. एअरबॅग्स उघडल्या नव्हत्या. जणू गाडी तिथे धडकली नव्हती तर जाणीवपूर्वक उभी करून मृतदेह आत बसवून तिला पेटून दिलं होतं. प्रश्न हा होता की जर हा अपघात नव्हता तर मग गाडीत जळालेला तो माणूस कोण होता? प्रभाकर वाघचौरे अमेरिकेत असतानाच
त्याच्या मनात हा सैतानी आराखडा तयार झाला होता. त्याला स्वतःच्या उंचीचा आणि बांध्याचा एक माणूस हवा होता. त्यानं अहमदनगर रेल्वे स्टेशन बाहेर नवलू वाघमारे याला गाठलं. नवलू एक निराधार अगतिक माणूस, ज्याच्या जगात कोणीच नव्हतं, जो फक्त 2 वेळच्या अन्नासाठी कोणाकडेही जायला तयार होता. प्रभाकरनं त्याला भाकरीचं आमिष दिलं, नवीन कपडे दिले आणि विश्वासात घेतलं. त्या काळ रात्री प्रभाकर आणि त्याच्या साथीदारांनी नवलूला त्या निर्जन हायवेवर नेलं. तिथे त्यानं क्रूरतेचा कळस गाठला. साध्या हत्येनं प्रभाकरचं समाधान होणार नव्हतं. त्याला हे सिद्ध करायचं होतं की हा मृत्यू नैसर्गिक आहे. त्याने एका गारुड्याकडून विकत घेतलेला जिवंत किंग कोब्रा काढला आणि नवलूच्या हातावर त्याचा दंश दिला. नवलू वेदनेनं विव्हळत होता. विष त्याच्या नसांसात भिनत होतं. पण नवलू मरत नव्हता. प्रभाकरला घाई होती. शेवटी त्या सैतानानं एक जड दगड उचलला आणि नवलूच्या चेहऱ्यावर भीषण प्रहार केला. नवलूचा चेहरा चेंदामेंदा झाला. त्याची शेवटची किंकाळी त्या अंधारात विरली आणि प्रभाकरचा बळी तयार झाला. नवलूचा मृतदेह आता फक्त एक मांसाचा गोळा होता. प्रभाकरनं स्वतःचे कपडे, स्वतःची सोन्याची अंगठी आणि स्वतःची ओळख त्या मृतदेहावर थोपवली. त्याला ड्रायव्हर सीटवर बसवलं आणि गाडी पेटवून दिली. प्रभाकर स्वतः अंधारात उभा राहून स्वतःच्याच मृत्यूचा तो तमाशा पाहत होता. पण गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एक पुरावा मागे सोडतोच. तपासाचा सर्वात रोमांचक भाग होता डिजिटल ट्रॅकिंग. प्रभाकर हुशार होता. त्यानं स्वतःचा फोन सिम कार्डसह नष्ट केला होता. पण त्याने एक मोठी चूक केली. तो आपल्या पुतण्याशी संपर्क साधण्यासाठी एक जुना बेसिक हँडसेट वापरत होता. पोलिसांनी जेव्हा प्रभाकरच्या पुतण्याच्या कॉल डिटेलचा नकाशा तयार केला तेव्हा त्यांना एक असा नंबर दिसला जो फक्त रात्रीच्या वेळी सक्रिय व्हायचा. त्या नंबरचं लोकेशन पुण्याच्या एका मध्यमवर्गीय वस्तीत होतं. पोलिसांनी तिथे वेषांतर करून सलग 4 दिवस पाळत ठेवली. तिथे त्यांना एक असा माणूस दिसला जो वयानं मोठा होता पण वेषांतर करून तरुणासारखा वागण्याचा प्रयत्न करत होता. पोलीस वेषांतर करून त्या अपार्टमेंटमध्ये शिरले. समोर एक माणूस चष्मा लावून टोपी घालून शांतपणे बसला होता. पोलिसांनी विचारलं, तू कोण आहेस? तो म्हणाला, मी अविनाश, बडोदेहून आलोय. पण पोलिसांनी जेव्हा त्याच्या डोक्यावरची टोपी उडवली तेव्हा समोर साक्षात प्रभाकर वाघचौरे उभे होते. स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचणारा हा मास्टर माइंड अखेर कायद्याच्या तावडीत सापडला होता. अखेर जेव्हा पोलिसांनी त्याच्या घराचा दरवाजा तोडला तेव्हा समोर असलेला प्रभाकर वाघचौरे केवळ रंगेहात पकडला गेला नाही, तर त्यानं रचलेला 50 कोटींचा रक्तरंजित खेळ विज्ञानाच्या एका पुराव्यासमोर पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळला. प्रभाकरनं सगळं कबूल केलं. एका निष्पाप मजुराचा केवळ पैशांसाठी घेतलेला बळी आणि स्वतःच्या अंत्यसंस्काराचा रचलेला बनाव. हे ऐकून पोलीसही सुन्न झाले. 50 कोटींचा विमा तर मिळाला नाहीच, पण पदरात पडली ती जन्मठेप. पैसा माणसाला श्रीमंत करू शकतो, पण माणुसकी, हरवलेला माणूस जिवंत असूनही मेल्यासारखाच असतो. प्रभाकर वाघचौरेनं विचार केला होता की तो विज्ञानाला फसवेल, पण विज्ञानानंच त्याला फासापर्यंत पोहोचवलं. लक्षात ठेवा, गुन्हा कितीही मोठा असला तरी सत्याचा एक कण त्याला उद्ध्वस्त करायला पुरेसा असतो.